युक्रेन पोलंड रशिया येथे भारतीय जनता पक्षाच्या प्रचारालाच गेले होते त्यांच्या आणि आता जळगावलाही त्याच कामासाठी आलेले निमित्त आहे लखपती दिदी या देशामध्ये लाखो तरुण बेरोजगार आहेत त्यांनाही लखपती करण्याची गरज आहे महिलांना पैसे दिले जात आहेत आणि मुख्यमंत्री विचारतायत पैसे मिळाले ना पैसे मिळाले ना देखा ना आपने पैसा मिल ही का पद्धत झाली मुख्यमंत्र्यांची खालून कोणीतरी आवाज दिलाय का महिलेने सरकारच्या बापाचे पैसे आहेत का जनतेचे पैसे आहेत तुमच्या त्या मिंदे गटाच्या बापाचे पैसे नाही आहेत असं खालून एक महिलेने आवाज दिला बघा ऐकायला येतोय एक महिला ने कहा नीचे से जब पूछा पैसा मिल गया ना तो बोला कि किसी के बाप का पैसा है क्या ये जनता का पैसा है लखपति दीदी का पैसा जनता का है अब प्रधानमंत्री आ रहे हैं बात ऐसी है महाराष्ट्र में एक आंदोलन चल रहा है महिलाओं के महिलाओं की सुरक्षा के लिए ये जो सब हमारी बहने हैं दीदी उनकी सुरक्षा के लिए उस बारे में तो प्रधानमंत्री ने अब तक एक लफ्ज अपने मुंह से नहीं निकाला काड़ना नहीं तो अभी लखपति दीदी बनाएंगे जहां जड़गांव में आ रहे हैं प्रधानमंत्री जी वहां पंद्रह दिन में चार महिलाओं के ऊपर अत्याचार हुए दो बच्ची है एक दिव्यांग है कोई जाकर बताइए प्रधानमंत्री जी को अगर वहां मुख्यमंत्री और डिप्यूटी सीएम हो गए मंत्री तो बताइए इसी जड़गांव में पंद्रह दिन में चार नाबालिग लड़कियों के ऊपर अत्याचार हुआ है प्रधानमंत्री जी आप किसको लखपति बना बनाने जा रहे हो पहले हमें हमारी दीदियों को सुरक्षा दीजिए उस बारे में पूरे देश में बात नहीं हो रही है बस प्रधानमंत्री आएंगे अब दूसरे जगह पर जाएंगे घूमते रहेंगे घूमते रहेंगे और हमारी दीदी न्याय के लिए घूमते रहेंगे इस पुलिस स्टेशन से उस पुलिस स्टेशन पुलिस स्टेशन वाले उनकी ईफ नहीं लेंगे फिर जनता आंदोलन करेंगी फिर कोई कोर्ट में जाएगा और आंदोलन के ऊपर बंदी लगाएंगे ये चल रहा है हमारे देश में बोलिए

किसी भी पद को लेकर कोई मतभेद कोई दरार नहीं है कल हमारी एक पहली बैठक हो गई सीट शेयरिंग के ऊपर जहां मुंबई के सीटों के बारे में हमने तीनों पार्टियों ने चर्चा की और लगभग सहमति से 99% परसेंट सीटों पर हमारी सहमति हो गई है मुंबई की लिस्ट में कहूंगा मुंबई की सीट से तो ये महायुति वाले को बोले आप आपकी बात करिए हमारी बात मत करिए ना मुख्यमंत्री पद के ऊपर हमारे यहाँ कोई मतभेद है ना और किसी पद के ऊपर ना सीट शेयरिंग के ऊपर हो जाएंगे हो जाएंगे सब ठीक ठाक हो जाएगा महाविकास आगाड़ी सरकार बना रही है बस मुंबईत म्हणून बघा कोण काय आमचे सहकार्य सांगतायत त्याच्याविषयी मी आता काहीच बोलणार नाही काल आमची एक नक्कीच महाविकास आघाडीची मुंबई संदर्भात जागा वाटपासंदर्भात तीन प्रमुख पक्षांची बैठक नक्की काल पार पडली तीनही पक्षाचे प्रमुख तिथे उपस्थित होते आणि अगदी सुरळीत चर्चा झाली आणि जवळजवळ नव्याण्णव नव टक्के जागांवरती आमची सहमती झाली मुंबई हा एक मोठा प्रदेश आहे महाराष्ट्राची राजधानी आहे इथे कायम शिवसेनेचं आणि मराठी माणसाचं वर्चस्व राहिलेलं आहे त्याच्यामुळे अत्यंत काळजीपूर्वक जागा वाटप होईल कारण ही मुंबई तोडण्याचे लसके तोडण्याचे लुटण्याचे ते कारस्थान दिल्लीतून सुरू आहे त्याला शह देण्यासाठी मुंबई पुन्हा एकदा आमच्या ताब्यात असणं सगळ्यांच्या गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनंच हे जागा वाटप आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून करतो आहोत आणि महाविकास आघाडी म्हणूनच ही लढाई होईल त्याच्यामुळे कोणाला जर काय पोटामध्ये दुखत असेल त्यांनी त्याच्या दुखण्यावरती औषध घ्यावं विदर्भात मुंबईमध्ये काही प्रमाणात जास्त असं कोण सांगताय येऊ द्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत समतोल पद्धतीनं जागा वाटप होईल आणि ते बंद दाराआडच होईल त्या संदर्भात कोणीही बाहेर येऊन काही सांगणार नाही आणि मीही सांगणार नाही काल मुंबईचा विषय जवळजवळ संपत आलेला आहे आणि आता सत्तावीस तारखेपासून उर्वरित महाराष्ट्राची चर्चा सुरू होईल हां शिंदेच्या फोडणार असे शिंदे गटाकडे हो त्यांची हंडी फुटणारच आहे ते लटकणार आहेत वर हंडी फोडता फोडता शेवटच्या थराला काय त्यांना जाता येणार नाही त्याच्यामुळे ना ते असे ल असतात ना लटकत आणि मग खाली पडतात त्यांचा थर कोसळायला सुरुवात झालेली आहे आणि हे हांडीवाले वर लटकणार आहेत पहा तुम्ही तो महाराष्ट्र की हालत मणिपुर की तरह हो रही है नंबर दिखा रहे है और सरकार सवाल रहे हैं क्या सर तो महाराष्ट्र की जो हालत है मणिपुर की तरह ही हो ऐसा कौन बोल रहा है राजाकर किस पार्टी के साथ है वो तो मोदी शाह के साथ रहे हमेशा जो महाराष्ट्र के दुश्मन है उनके साथ हमेशा रही ये नेता अब जिसने बाला साहब ठाकरे जी की पार्टी को तोड़ दिया है उस पार्टी के साथ है शिंदे जी के साथ है राज ठाकरे जी तो आप उनके बातों को इतने गंभीरता से मत लीजिए आप वो गंभीरता खत्म होगी उनके बातों से अगर राज ठाकरे कहते हैं कि हमारे जमाने में ये होगा तुम्हारे जमाने में ये हो गया ये बात करने का उनको अधिकार नहीं है सबसे पहले क्योंकि अब तक उनकी दिशा स्पष्ट नहीं है वो महाराष्ट्र के बाजू में है या महाराष्ट्र के जो विरोधी है उनके बाजू में है हमेशा उनकी भूमिका जो महाराष्ट्र पर हमले करते हैं महाराष्ट्र तोड़ने की साजिश करते हैं उनके साथ उनको साथ देने का काम महाराष्ट्राचे राज ने किया है तो उनके ऊपर बात नाही सरकारकडे पैसे नाही आहेत ते खर जरी असलं तरी सरकारकडे निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी किंवा शिवसेनेला पराभूत करण्यासाठी ज्या सुपार्या द्याव्या लागतात त्यासाठी भरपूर पैसे आहेत आमदार खरेदी करण्यासाठी खासदार खरेदी करण्यासाठी हा राजकीय कार्यकर्त्यांना विकत घेण्यासाठी मतं विकत घेण्यासाठी सुपाऱ्या महाराष्ट्रातले दोन प्रमुख पक्ष जे स्वतःला समजतात आणि सल्ले देत असतात बरं का तर त्यांची ते मोठी सुपारी आहे ना ते, ते भरपूर पैसे शेकडो कोटी रुपये सरकारकडे त्यासाठी आहेत जनतेसाठी पैसे नाही आहेत जनतेसाठी अजिबात पैसे नाही आहेत राज्याच्या विकासासाठी पैसे नाही आहेत पोलीस दलाच्या आधुनिकीकरणासाठी पैसे नाही आहेत महिलांना सुरक्षेत देण्यासाठी पैसे नाही आहेत बाकी पैसे जे आहेत हे राजकीय उधळपट्टीसाठी माणसं विकत घेण्यासाठी लहान सहान मोठ्या सुपाऱ्यात देण्यासाठी भरपूर पैसे पडलेले आहेत समृद्धी महामार्ग कशासाठी आहे हा युडी डिपार्टमेंट कशासाठी आहे पोलिसांच्या बदल्या आणि बढत्या पैशांचं जे टेंडर काढलं आहे ते पूर्ण होत नाही म्हणून रखडलेले आहेत प्रत्येक गोष्टीला टेंडर निघत आहे पैसे आहेत ना फक्त अधिकृत पैसे नहीं है काला पैसा मनी लॉन्ड्रिंग है आठिया था नहीं का अच्छी बात है जो बात अच्छी है वो अच्छी है अब जिनके लिए स्कीम बनाई है अगर वो लोग लो स्वागत करते हैं तो अच्छी बात है चुनाव से पहले इस तरीके अब चुनाव से पहले ये बातें होती है ना चुनाव से पहले अगर कुछ लोग देश को युद्ध के खाई में ढकलते हैं तो और क्या होना चाहिए दंगे कराते हैं चुनाव जीतना है चुनाव जीतने के लिए इस हमारे देश के लोकतंत्र में कुछ भी होता है वार रुकवाते रुक रुक भी है और वार शुरू भी करते हैं चलिए उम्मीदवार देना है पहा माननीय मनोज जरंगे हाथ राजकीय भूमिके विषय महत्ति नहीं कि जेवा समोर पहू किसान है और जो नागरिक है उन्होंने झुका दिया है मोदी ये बात सही है मोदी भगवान नहीं है ना कोई अवतार है उनको झुका दिया है इस चुनाव में भगवान का बहुमत चला गया और भगवान का सुदर्शन चक्र नहीं चला हमारे नेतृत्व में सभी के सामुदायिक नेतृत्व में राहुल जी के नेतृत्व में यहाँ उद्धव जी शरद पवार साहब के नेतृत्व ने अखिलेश यादव जी के नेतृत्व में मोदी जी का जो अवतार कार्य है वो खत्म कर दिया मोदी जी आप अल्पमत वाले भगवान है वो भी अंधभक्तों के लिए देश के लिए नहीं